महाराणी कौसल्याचा सावळा रामचंद्र दिसामासांनी वाढला बालवयातच त्याने धनुर्विद्या आत्मसात केली धार्मिक ग्रंथ अभ्यास आता तो राजसभेत येऊन बसू लागला त्याच्या समवेत त्याची आणि लहान भावंडेही निष्णात झाली एके प्रसंगी राजा दशरथ पुत्रांसह वर्तमान राजसभेत बसला असता महर्षी विश्वामित्र तिथे आले राजाने त्यांचे आनंदाने स्वागत केले आणि नम्रपणे विचारले मुनिवर काय कार्य असेल ते सांगा मी ते सर्वस्वी शेवटाच नाही राजाच्या या भाषणाने अत्यंत हर्षित होऊन विश्वामित्र म्हणाले ज्येष्ठ तुझा पुत्र मला देत शरथा यज्ञ रक्षणास योग्य ત્વચિ સર્વથા જેષ્ટ તુજા પુત્ર મૈત શરથા માયાવીરાત્રિંચર કષ્ટિતી મજ સિફાર માયાવીરાત્રિંચર કષ્ટિતી મજ સિફાર કૈક વાર કરુનિયજ્ઞ नाहि सङ्गता चेष्ट तुजा पुत्र मला दैत शरथा श्यापक साधे उ दीक्षित तो नित्यक्षमी श्यापक सा देव दीक्षित तो नित्यक्षमी सोडतो चो प्रदेश याग मोडता ज्येष्ठ तुजा पुत्र मला दशरथा हारभिता फिरुन यज्ञ आिरुन विघ्न आरभिता फिरुन यज्ञघ्न प्रगतात् मंडपात प्रगटतात मण्डपात् कुण्ड ज्येष्ठ तुसा पुत्र मरा दयितशरथा वेदिवर रक्त मांस फेकतात ते नृशंस वेदिवर रक्त मांस फेकतात ते नृशंस ैर सुखे बता। तुझा पुत्र मना शरथा बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा जरी बाण तुझा थोर योग्यता ज्येष्ठ तुझा पुत्र मना शरथा शंकित का हो राज कृपा शंकित का हो सिृपा मुनिमागे राजकृपा बाबर सी कायसा शब्द पाळता ज्येष्ठ तुजा पुत्र मला शरथा प्राणाहुनि वचनी प्रीत रघुवंशी चरित प्राणाहुनि वचनी प्रीत रघुवंशी चरित दाखवि बग रामस्वता पूर्ण सिद्धता ज्येष्ठ तुजा पुत्र मना देहित शरथा कौसल्ये रसिकाय भीरुकशी वीरमाय कौसल्ये रसिकाय भीरुकशी वीरमाय उभय वंश धन्य रणी पुत्र रंगता ज्येष्ठ तुझा पुत्र मना दैत शरथा मारिच तो सुबाह राक्षसते दीर्घ बाहु मारिच च तो तो सुबाह राक्षसते दीर्घ बाहूर शस्त्र राम पाहता ज्येष्ठ तुझा पुत्र मला देत शरथा श्रीरामा तूच मान श्रीरामा तूच मान घेई तुझे चाप बाण ये तो तर ये उदे ये तो तर ये उदे अनुज मागुता ज्येष्ठ तुझा पुत्र मरा दही शरथा यज्ञ रक्षण स तोचि सर्वथा जेष्ठ ज्येष्ठ तुझा पुत्र मरा दही शरथा